श्रोतेहो नमस्कार. ज्ञानज्योती पुणे प्रस्तुत मार्गदर्शन यूपीएससी एमपीएससीचे या कार्यक्रमात तुमचं स्वागत. एमपीएससी किंवा यूपीएससीला महाराष्ट्रभरातून आणि एकूणच देशातून बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे. या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना सुद्धा या संदर्भातले बरेचसे प्रश्न असतात, शंका असतात. या सगळ्याचं मार्गदर्शन या कार्यक्रमातून आपल्याला नेहमीच करतात लेखा आणि वित्त अधिकारी विशाल भेदुरकर सर. पण आज आपल्याशी एमपीएससी राज्यसेवा परीक्षेतून पहिली आलेली पूनम पाटील बोलायला आली आहे. तिच्याकडनं जाणून घेऊयात तिचा अनुभव कसा आहे. नमस्कार पूनम. नमस्कार. सगळ्यात प्रथम कॉंग्रॅच्युलेशन्स की 2016 एमपीएससी राज्यसेवा परीक्षेमध्ये मुलींमध्ये तू सर्वप्रथम आलीस. थँक्यू सो मच. आणि जे विद्यार्थी हा कार्यक्रम ऐकतात त्यांना स्पेशली ऐकायला आवडेल तुझा एक्सपिरियन्स की कसं तू हे यश मिळवलंस आणि काय काय केलंस. सर्वप्रथम मी माझा थोडासा प्रवास सांगते की मी बीई मेकॅनिकल इंजिनियर झाले होते 2013 आणि त्यानंतर कॅम्पस प्लेसमेंट मधून माझं सिलेक्शन झालं होतं. त्यामुळे मग 2 जॉब करतच एमपीएससी करण्याचा निर्णय घेतला आणि मग जॉब करतच अभ्यास चालू केला होता. आणि त्या दरम्यान मग एमपीएससीचा अभ्यास करत असताना पहिल्या 2 3 वेगवेगळ्या क्लास 2 पोस्ट साठी माझं सिलेक्शन झालं होतं. बट कुठेतरी स्वप्न होतं की आपल्याला क्लास 1 ऑफिसर व्हायचं. त्यामुळे मग नंतर जॉब सोडला आणि त्या 3 मधल्या कोणत्याही पदाला जॉईन न होता 1 पूर्णपणे अभ्यास करायचं ठरवलं. 2016 जी राज्यसेवेची परीक्षा झाली त्याच्यासाठी साधारण 1-9 फुल टाइम अभ्यास केला आणि मग त्याच्यानंतर हे यश. अच्छा, फुल टाइम अभ्यास म्हणजे जॉब तेव्हा थांबवलास, कसं केलंस त्याबद्दलही सांग. कारण बरेचसे विद्यार्थी जॉब करत करत याचा अभ्यास करत असतात एमपीएससीचा, सो त्यांना एक गाईडलाईन. 2013 मी जेव्हा जॉब केला तेव्हा अभ्यास सुरू करताना जॉब करतच करत होते की साधारण 9 माझी शिफ्ट असायची. ती शिफ्ट संपल्यानंतर 5-6 वेळ मिळायचा. त्या 5-6 अभ्यास केला असं सायकल माझं जवळपास 2 चालू होतं. आणि त्याच्यामध्ये एकदा क्लास 2 साठी सिलेक्शन झालं की थोडा कॉन्फिडन्स आला आणि थोडासा एक्झामचा अंदाज आल्यानंतर मग निर्णय घेतला की आपल्याला क्लास 1 व्हायचं असेल तर थोडा आपल्याला अभ्यासासाठी जास्ती वेळ हवा. म्हणून मग जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आणि मग शेवटचे जे 8 होता तो पूर्ण 10-12 अभ्यास चालू ठेवला होता. मला वाटतं तू 10th बोर्डातही आली होतीस. म्हणजे तू थ्रूआउट स्टुडियस आहेस हे दिसतंय. पण जी मुलं ज्यांना कमी मार्क असतात त्यांना तू काय सांगशील एमपीएससीच्या तयारीसाठी. मी एक गोष्ट कायम म्हणते की विद्यार्थ्यांना किंवा कोणालाही यश केव्हा मिळतं ते फक्त तो विद्यार्थी स्वतःच्या आयुष्याबद्दल सिरियस केव्हा होतो त्याच्यावरती डिपेंड करतं. काही लोक असतात लहानपणापासूनच अभ्यासाला घेऊन सिरियस असतात, बट काही लोक ऑन द कॉन्ट्ररी 10th झाल्यानंतर किंवा 12th झाल्यानंतर, काही लोक ग्रॅज्युएशन झाल्यानंतर किंवा काही लोक अगदी स्पर्धा परीक्षांच्या 2 नंतर सिरियस होतात. ज्या मोमेंटला तुम्ही सिरियस होता तिथून साधारण 1-2 तुम्हाला सफिशियंट होतात कोणतीही एक्झाम क्रॅक करण्यासाठी. सिन्सिअर एफर्ट्स आणि योग्य गायडन्स असलं पाहिजे त्या गोष्टीसाठी. फक्त गायडन्सचा विषय तू काढलाच आहेस. तर बहुतांश म्हणजे आजही महाराष्ट्रातल्या काही रुरल एरियाजमध्ये हा प्रॉब्लेम असतो की आम्ही नेमकं कुणाला विचारायचं ह्या संदर्भात. अशा सगळ्यांसाठी तू काय सांगशील. मला असं वाटतं की गायडन्स म्हणजे एक्झॅक्टली ह्या परीक्षेची तयारी कशी करावी आणि परीक्षेसाठी पुस्तकं कोणती वाचावीत, तर ह्या दोन्ही गोष्टींसाठी जे विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत तेच विद्यार्थी चांगल्या पद्धतीने गाईड करू शकतात इतर कोणत्याही व्यक्तीपेक्षा. कारण ते विद्यार्थी परीक्षा देत असतात, परीक्षेचे स्वरूप जे बदलते त्या स्वरूपाशी ते कनेक्टेड असतात. त्यामुळे त्याच विद्यार्थ्यांचं गायडन्स घेणं केव्हाही फायद्याचं राहतं. गायडन्स याच्यासाठी की त्या विद्यार्थ्यांच्या आलेल्या यश अपयशाच्या अनुभवातून आपला एखादा खड्डा वाचू शकतो. नक्कीच, खूप महत्वाच्या मुद्द्यावर आपलं डिस्कशन चालू आहे. पण आज इथंच थांबायची वेळ झाली म्हणून आपण थांबतोय. श्रोते हो, 10th आणि 12th नंतर यूपीएससी एमपीएससी आणि स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हालाही काही प्रश्न असतील किंवा यामध्ये करिअर करायचं असेल तर ज्ञानज्योती पुणेला संपर्क करा 99-75-80-61-27 99-75-80-61-27. पत्ता ज्ञानज्योती पुणे, लकडी पूल, विठ्ठल मंदिर, अलका टॉकी शेजारी, पुणे. ज्ञानज्योती पुणे प्रस्तुत मार्गदर्शन यूपीएससी एमपीएससीचे या कार्यक्रमात श्रोते हो. आज एमपीएससी 2016 एक्झाममध्ये मुलींमध्ये राज्यसेवा परीक्षेत पहिली आलेली पूनम पटेल आपल्याशी बोलते आणि तिने खूप छान महत्वाचे मुद्दे सांगितलेत. याबद्दल अजूनही बोलायचंय पण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.